आज गुरुपुषामृत योग शुभ मुहूर्तावर प्रमुख पक्षांच्या व अपक्ष उमेदवारांनी शेवगाव तहसील कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी केली होती। शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीतर्फे आमदार मोनिकाताई राजळे यांनी गुरुवार दिनांक 24 रोजी सकाळी 11 वाजता आपल्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे। तसेच राष्ट्रवादीचे शरदचंद्रजी पवार गटाचे ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी व त्यांच्या पत्नी तथा जिल्हा परिषद सदस्य माजी सौ प्रभावती ढाकणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे। तसेच माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांनी आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे। दिलीप खेडकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे। जय शक्ती विकास आघाडीच्या सौ हर्षदाताई काकडे यांनी भव्य शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे। काकडे यांच्या भव्य शक्ती प्रदर्शन रॅलीमध्ये कार्यकर्त्यांची मोठी संख्या होती। यामुळे शेवगाव शहरात वाहतूक कोंडी झाली होती। आमदार मोनिकाताई राजळे व माजी आमदार चंद्रशेखर घुले तसेच राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी स्वतः व पत्नी प्रभावती ढाकणे यांनी गुरुपुषामृत योग शुभ मुहूर्तावर आज प्राथमिक स्वरूपात उमेदवारी अर्ज दाखल केले आहे। सर्वच प्रमुख पक्षांचे उमेदवार सोमवारी किंवा मंगळवारी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे, अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे।